तर नमस्कार मित्रांनो, मी रोहित, तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे डिजिटल कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या योजनेबद्दल तर माहीतच असेल. या योजनेअंतर्गत मित्रांनो, शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान हे मिळणार आहे. तर हे तर माहिती तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जी काही पहिली यादी होती, दुसरी यादी होती, ती तर प्रकाशित करण्यात आलेली. आता मित्रांनो, तिसरी पण यादी ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर मित्रांनो, संपूर्ण पुढची प्रोसेस काय असणार आहे त्याबद्दल पण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता मित्रांनो, ही जी काही तिसरी नंबरची यादी आलेली आहे, त्या यादीमध्ये जर मित्रांनो तुमचं नाव आहे का नाही ते कसं ऑनलाईन पद्धतीने चेक करायचं त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती, अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला CSE सेंटरवर जायचं आहे. तिथे आल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे लॉग इन, इथे तुमचं ID ही लॉग इन करायची आहे. ID लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला संपूर्ण डॅशबोर्ड इथे तुम्हाला दिसून जाईल. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सर्च सर्व्हिस, इथे तुम्हाला महात्मा, फक्त इथे तुम्हाला महात्मा सर्च करायचं आहे. महात्मा सर्च केल्यानंतर दोन नंबरची योजना तुम्ही पाहू शकता, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना. या योजनेवर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. या योजनेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे नवीन डॅशबोर्ड ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना. तर या योजनेमध्ये आधार प्रमाणीकरणासाठी यादी डाउनलोड करा. तर इथे तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड करा, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणत्या पण जिल्ह्यामधील असाल तर ती यादी तुम्हाला इथे दिसून जाईल. आता मी सध्या औरंगाबाद शहरामधील आहे. आता सध्या माझ्याकडे औरंगाबाद जिल्ह्यातील संपूर्ण याद्या आलेल्या आहेत, तसेच पुणे जिल्ह्यातील संपूर्ण याद्या माझ्याकडे आहेत. या संपूर्ण याद्या डाउनलोड करण्यासाठी किंवा तुमचं नाव चेक करण्यासाठी लिंक मी तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हा संपूर्ण PDF डाउनलोड करू शकता, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण या संपूर्ण दोन्ही PDF मी अपलोड केलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत जे काही याद्या आहे अशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही संपूर्ण प्रोसेस फक्त जो काही CSE चालक असणार आहे त्यांच्यासाठी ही माहिती असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला त्यासाठी तुमच्या जवळच्या आपले सरकार केंद्र किंवा CSE सेंटरवर जाऊन अशा प्रकारे तुम्हाला ही यादी डाउनलोड करून तुमचं नाव इथे चेक करायचं. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण यादी असणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना आधार प्रमाणीकरणासाठी यादी, ही संपूर्ण यादी इथे तुम्हाला दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता यादी क्रमांक 3, यादी प्रकाशित तारीख 23/12/2022, गाव, तालुका, जिल्हा अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून जाईल. तसेच इथे महत्त्वपूर्णाची टिप्पण दिलेली आहे, आपले प्रमाणीकरण सहज व सोपे होण्यासाठी खालील प्रसिद्ध केलेल्या यादींमधील शेतकऱ्यांनी पुढील कागदपत्रे घेऊन आपल्या जवळच्या आपले सरकार केंद्र किंवा बँक शाखामध्ये जाऊन प्रमाणीकरण करून घ्यावे. मित्रांनो, या यादीमध्ये जर मित्रांनो तुमचं नाव असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट जे काय असतील, हे 3 डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या जवळच्या आपले सरकार केंद्र किंवा बँक शाखेत जाऊन सबमिट करायचे आहे, व्हेरीफाय करायचे आहे. तर यामध्ये तुमचं आधार कार्ड, नंतर कर्ज खात्याचे व बचत खात्याचे पासबुक, आणि यादीमध्ये आपल्या नावासमोरील नमूद असलेला विशिष्ट क्रमांक स्वतः लिहून न्यावा. म्हणजेच मित्रांनो, फॉर एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला एक नाव इथे दाखवतो. समजा इथे तुमचं या यादीमध्ये इथे नाव आलेलं आहे, तर हा जो काही विशिष्ट क्रमांक असतो, तर हे तुमचं नाव असेल तर तुमच्या नावासमोरील जो काही विशिष्ट क्रमांक असेल हा विशिष्ट क्रमांक तुम्हाला लिहून घ्यायचा आहे एखाद्या कागदावर. आणि पुढची जी काही प्रोसेस असणार आहे, तुम्हाला तुमच्या जवळचे आपले सरकार केंद्र किंवा बँक शाखेत जाऊन हा नंबर, तसेच आधार कार्ड आणि कर्ज खात्याचे व बचत खात्याचे बँक पासबुक हे तुम्हाला सबमिट करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पुढची प्रोसेस ही असणार आहे, आणि यादी क्रमांक 3 अशा प्रकारे तुम्ही डाउनलोडही करू शकता. अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, यामध्ये ज्या काही याद्या आलेल्या आहेत, दुसरी आणि तिसरी नंबरची जी काही यादी प्रकाशित करण्यात आलेली, ही संपूर्ण याद्या 23 डिसेंबर या रोजी प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे या याद्या फक्त
काही जिल्ह्यांमध्ये प्रकाशित करण्यात आलेले जसे की औरंगाबाद, पुणे, माझ्याकडे जवळपास दोनच जिल्ह्याच्या याद्या आलेल्या आहेत. जर मित्रांनो संपूर्ण याद्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या आपले सरकार केंद्र किंवा CSC सेंटर इथे जाऊन तुम्ही तिथे जाऊन ही संपूर्ण यादी डाउनलोड करून त्यामध्ये तुमचं नाव हे चेक करू शकता आणि पुढची प्रोसेस ही लवकरात लवकर सुरू करू शकता. ही माहिती सर्वात अगोदर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. जे लक्षात घ्या, ही यादी तुम्हाला कोणत्याही प्रकारे ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवर डाउनलोड करता येत नाही. ही यादी फक्त तुम्हाला CSC ID किंवा आपलं सरकार केंद्र इथेच मिळणार आहे. त्यासाठी ही माहिती सर्वात अगोदर लक्षात घ्या.